नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे आहे हरियाणामधील पंडित डेअरी फार्म. या फार्मवरती सर्व टॉप ब्रीडच्या मोरा म्हशी 12 लिटरपासून ते 18 लिटरपर्यंत दूध देणाऱ्या म्हशी मिळतात. कोल्हापूरच्या शेतकऱ्याने 50 टॉप क्वालिटीच्या म्हशी खरेदी केल्यात. या फार्मवरती म्हशी खरेदी केल्यानंतर ट्रान्सपोर्ट व परमिशन काढून म्हशी सुखरूप घरी पोहोच केल्या जातात. तर भावांनो, गाई म्हशी खरेदी करण्यासाठी लगेचच पंडित डेअरी फार्मला संपर्क करा. धन्यवाद.